नाश्ता म्हटलं की आपल्या सगळ्यांनाच साऊथ इंडियन म्हणजे इडली, डोसा, अप्पे हे पदार्थ खायला आवडतात. त्यातल्या त्यात डोसा म्हटलं की खूप मोठी प्रोसेस, की त्याला भिजवायचं, आंबवायचं, त्यात व्यवस्थित पीठ जर नाही भिजलं, नाही रात्रभर छान ते फर्मेंट झालं, तर आपल्या डोशांना जाळीसुद्धा छान पडत नाही आणि ते डोसे आपल्याला खायलासुद्धा आवडणार नाहीत. पण जर तुम्ही घाईत असताल किंवा तुम्ही बॅटर आणायला किंवा बॅटर बनवायला विसरला असाल, तर त्यासाठीच आजचा 10 मिनिटात तयार होणारा डोसा आपण बघणार आहोत. बिलकुलही डाळ तांदूळ न भिजवता अगदी इन्स्टंट पण तितकाच टेस्टी, कुरकुरीत, त्याच चवीचा डोसा तुम्हाला खायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका चॅनलला. नमस्कार, मी मोहिनीता तो सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. इन्स्टंट डोसा करण्यासाठी सगळ्यात आधी मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये 1 कप असं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तसंच 1/2 कप इथं बेसन पीठ मी घेतलेलं आहे. 2 ते 3 चमचे दही घ्यायची आहे. दही खूप जास्त आंबट नको, फ्रेश दही वापरायची. त्याचबरोबर आता ह्यामध्ये आपण त्याला छान बाइंडिंग येण्यासाठी इथं मी एक छोटा बटाटा त्याचे तुकडे करून वापरलेला आहे. 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या, 2 सुक्या लाल मिरच्या इथं मी घेतलेल्या आहेत. आणि थोडंसं पाणी घालून हे मिक्सरमधनं आपण बॅटर फिरवून घ्यायचं, छान त्याची बारीक अशी पेस्ट आपण वाटून घ्यायची आहे. त्यानंतर एक बाउल घ्यायचा आणि जे आपण मिक्सरमधनं बॅटर बनवून घेतलेलं आहे ते संपूर्ण बॅटर आपण अशा प्रकारे बाउलमध्ये काढून घ्यायचं. तुम्ही ते बघू शकता, खूप जास्त पातळी हे मिश्रण नाही आहे, खूप जास्त घट्टही मी केलेलं नाही आहे. ज्या पद्धतीने आपण डोशासाठीचं मिश्रण करतो अगदी त्याच पद्धतीने हे मिश्रण मी बनवून घेतलेलं आहे. आत्ता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. तिथं मी साधारण 1/2 चमचा असं मीठ वापरलेलं आहे. आणि अगदी चिमूटभर असा खायचा सोडा घालून घ्यायचा. सोडा टाकल्याच्या नंतर हे मिश्रण आपण एका विस्कनी किंवा एखाद्या चमच्याने छान असं फेटून घ्यायचं. 2-1 मिनटं फेटून घेतल्याच्या नंतर ह्यावरती आपण झाकण लावून हे मिश्रण 10 ते 15 मिनटांसाठी साईडला झाकून ठेवायचं आहे. आणि तोपर्यंत आपण चटणी बनवून घ्यायची. चटणीची रेसिपी मी आधीच चॅनलवरती अपलोड केलेली आहे. आता डोसा बनवण्यासाठी तवा आपण छान गरम करून घ्यायचा. त्यात थोडंसं तेल आपण अशा प्रकारे पसरून घ्यायचं. टिश्यू पेपरनी किंवा एखाद्या ब्रशने आपण हे तेल मस्त असं लावून घ्यायचं आहे तव्यावर, म्हणजे बिलकुलही आपला डोसा चिकटणार नाही तव्याला. आणि ज्याप्रमाणे आपण नॉर्मल डोसे करतो त्याच पद्धतीने ह्यामधनं 1 ते 1.5 पळी असं हे मिश्रण आपण तव्यावरती पसरून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड किंवा पातळ असा डोसा बनवून घेऊ शकता. अगदी सहज हे मिश्रण पसरलं जातं आहे, बिलकुलही तव्याला हे मिश्रण चिकटत नाही आहे. तुम्ही हवं तर हे मिश्रण आदल्या रात्रीसुद्धा बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता, तसंही चालणार आहे. आता वरच्या बाजूने थोडंसं हे मिश्रण सुकल्याच्या नंतर आपण वरून 1/2 चमचा तेल सोडून घ्यायचं. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा किंवा बटरचा सुद्धा वापर करू शकता. अगदी कमी तेलामध्ये छान खरपूस असे डोसे तयार होतात. आणि एका बाजूनी मस्त खरपूस असा हा डोसा भाजल्याच्या नंतर त्याला आपण उलटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती सहज हा डोसा निघतो आहे, बिलकुल तव्याला चिकटलेला नाही आहे. जसं आपण डाळ तांदळाचा डोसा करतो अगदी त्याच पद्धतीने मस्त जाळी पडलेली आहे, छान रंगसुद्धा आलेला आहे डोस्याचा. उलटून घेतल्याच्या नंतर परत मी ह्यावरती 1/2 चमचा असं तेल सोडून घेतलं आणि दुसऱ्या बाजूनेसुद्धा अगदी सेम तसंच छान खरपूस असा हा डोसा शेकेपर्यंत भाजून घ्यायचा. छान मस्त डोसा हा तयार झालेला आहे आणि कुरकुरीतसुद्धा झालेला आहे. आणि असा डोसा आपण एका प्लेटमध्ये आता काढून घेऊयात. तुम्ही हवं तर बटाट्याची भाजीसुद्धा करू शकता ह्या डोसासंगती खाण्यासाठी. तर इथं असे अगदी 10 मिनटात तयार होणारे इन्स्टंट असे हे आपले डोसे तयार झालेले आहेत, पण तितकेच टेस्टी चवीला लागतात. एकदा नक्की ट्राय करून पहा ही रेसिपी. चटणीची रेसिपी तर ऑलरेडी आहे चॅनलवर, त्याचंसुद्धा मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तीसुद्धा नक्की जाऊन पहा.
पुन्हा भेटूयात आणखीन एका अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि खुश रहा. थँक्यू.